ते सौंदर्य आणि तिच्या देहाला संज्ञा दमयंती अशी आहे. काय दमयंती? पण तिच्या मनाचा निश्चय आहे. असा कोणता बरं? मनाची निश्चय आहे ती. मनाचा निश्चय. हा मनाचा निश्चय. आणि जे मनाशी चिंतिलं ते पूर्ण होणार हा तिचा आत्मविश्वास आहे. म्हणजे दृढ निश्चयी. दृढ निश्चय आहे. एवढी हा. एवढा प्रबळ आत्मविश्वास. तिला कुणीतरी सांगितलं हा नैसर्गिकचा राजकर्ता होती नळ. हा त्या नळाचं वर्णन तिथं करता खिणी तिनं मनाचा निश्चयच केला. असा कोणता निश्चय केला? असा निश्चय केला आहे की माझी जी मनाची इच्छा आहे ती वरमाला मी घालणार, ती नळराजालाच घालणार. एवढी निश्चयी? हो एवढी निश्चय नाही, सामान्य निश्चय नाही, मनाचा निश्चय पक्काच आहे. आणि तिचं सौंदर्य म्हणाल वा काय तुमच्या एवढी सौंदर्यवान. तुमच्या स्वर्गलोकात सौंदर्यवती नाही अशी. सौंदर्यवान, हो, रूपवान, उपमा. एवढी सुंदर वा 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 मुनिवर्य, हा जिथं तुम्ही गुणगान गात आहात हा हा ती दमयंती एवढी सुंदर असेल. सुंदर असेल कशाला आहे. त्याच्यापेक्षा आमच्या सानिध्यात अष्टरंभ आहे. अष्टरंबा. हा. मला वाटतं त्या अष्टरंबाचं सौंदर्य ठीक काय? एवढंच कशाला उमा रमा सावित्री आणि या अवरेसाची सची. नारद मुनी, बोलता बोलता काय बोलून गेला याचा विचार केला का? विचार केला मी. माझा- त्या सौंदर्याची तुलना करायला गेलात तर मला वाटतं तुमच्या बायकांना हात पुढे त्यांचं सौंदर्य. हा एवढं तिचं सौंदर्य आहे. आम्हाला नाही पटत हे. आणि तिनं मनाचा निश्चय केलाय की उद्या तिचं स्वयंवर आहे आणि त्या स्वयंवर मंडपात ती नळराजालाच माळ घालणार. राजालाच माळ घालणार आहे. पाहता न राजाची निवड तिनं केली. हा न पाहता न विचारता तर एकमेकांची विचारपूस केली नाही. एकमेकाला पाहिलंच नाही, एकमेकाचा विचार एकमेकाला नाही. आणि उद्याच्या स्वयं मंडपी माळ घाली ती नळराजालाच घालणार. अशी ती सत्वधीर मनाची आहे. मग मी असं म्हणतोय, काय ते एवढी जर का ती दृढ निश्चयी असेल तर देवतांची यावेळी सर्व देवतांनी मिळून त्या दमयंतीची कसोटी घ्यायला हा, हवी. का नाही घ्यायला तिला परीक्षेला उतरलीच पाहिजे. काय तिची कसोटी घेतली पाहिजे. हा कसोटी घ्यायला तुम्ही देव जा हा. नाही असं म्हणत नाही. मग तिची सत्व कसोटी घ्यायला हो. तुम्ही निघा. सत्व पाहता पाहता तत्व ठेवू देऊ नका. मुनिवर्य, त्याची चिंता करू नका. बरं ज्या ठिकाणी आम्ही परीक्षा घेण्यासाठी जातो आहोत तिथं आमचं सत्व आम्ही ठेवून येणार नाही, ते आमच्या बरोबर घेऊन येणार आहोत. मग येणार तुम्ही का हा निघणार, पण कसे निघणार आहोत? कसे? या वेशात की काय हा देव हो, या स्वयंवर मंडपात आपण 33 कोटी देवतांनी गेलाच पाहिजे आणि दमयंतीची परीक्षा घेतली पाहिजे. पण कशी? कशी जे नैसर्गिकपुरते राजकर्ते राजा नळ हा यांच्या वेशांतर आपण गेला पाहिजे आणि त्या स्वयंवर मंडपात दमयंतीची कसोटी घेतली पाहिजे. याच्यासाठी मुनिवर्य, हे आशीर्वाद विदर्भ देशापर्यंत निघालो म्हणतोय. देव गेले देव गेले म्हणजे कुठं? म्हणजे तुझी परीक्षा घेण्यासाठी कुणाची परीक्षा? तुझी कसोटी घेण्यासाठी देव नळ स्वरूपात गेले. ए नारद, हो नळराजाच्या स्वरूपानं हो दमयंतीची कसोटी पाहण्यासाठी सारे देव गेले. हे सारे देव गेले तुम्ही देव इथं? गेले असतील तर वाटल्यास तू जा त्यांच्या सोबत. नाही नाही मला जायचंय पण आपण पण मी हो हे नारद, मला काही गरज नाही. अरे जाणून बुजून तो आहे स्वयंवर, हा, हा, हा. आणि त्या स्वयंवरात आमचं काय काम? काम बरोबर तुमचं काहीच काम नाही. काहीच काम नाही म्हणजे? हा देव त्या ठिकाणी जाऊ शकतच नाही. म्हणजे नारद, या देवाचा जाऊन तिथं काही उपयोग नाही. ही काही मूर्ती पाहिली की अपशकून. तर एवढं सुद्धा धैर्य आहे.
मी म्हणजे कोण? कोण? अरे त्या स्वयंवर मंडपात जर मारता मी गेलो हा गेला. तर ती दमयंती, हा ती दमयंती ती दमयंती. माझ्याशिवाय कुणालाही मार घालणार नाही. हा बरोबर बरोबर. तुझ्याशिवाय कुणालाही मार घालणार माझ्यासारखं देखणं नवरदेव कुठेही नाही. कुणाला मिळणंच कठीण आहे. एकच हा पुतळा माझं जन्माला आला. सौंदर्य तरी पहा. वा वा हे सौंदर्य. हं? मला वाटतं दिवे ओवाळावे. तुपाचे सेवा मिळाले. नाकावर मारीन तुझ्या. जाऊ नकोस. तू का जाणार? नवरदेव म्हणजे तुझ्यात काही धैर्य आहे? अरे मला जायचंच नाही तिथे. नाही नाही राहूच नको. तिथं गेल्यावर फट म्हणता फजिती होईल. कुणाची फजाती? काय या कलिदेवा? कलिदेवाची फजाती. कलिदेवाला काठी कलिदेवाची कलिदेवाची फजाती. आज जन्माला आली नाही. हा स्वयंवर मंडपात मला जायचं न होतं. न होतं. पण तू माझ्या मर्मावर एक गाव घातलंय. म्हणे कसला माझा कधी प्रताप. कलिदेवाचं सौंदर्य दिवसकरिता तू सिद्ध झाला. या कलिदेवाचा कधी अपमान प्रताप संपला. कलिका तू करतोय. हा मग या अपमानात इत्यर्थ. हा हा या कलिदेवाचं सौंदर्य किती सुंदर आहे तुला हे दाखवायला चालला. स्वतः जातीने मी त्या स्वयंवर मंडपात त्याला सांभाळून जा म्हणजे झालं. त्या दमयंतीला माझ्याकडे प्रेमाचे प्रेमाला अर्पण केलं होतं. आता खरी मजा आहे. हा कलिदेव गेलाय. 33 कोटी देव हा नळाच्या रूपात गेले. पाहूया काय करतात. नारायण. राजा राजा भीमा सारे देव या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व उपस्थित या ठिकाणी उपस्थित आहेत. मग आता कन्येला बोलव. मग वेळ कशाला? देशोदेशीचे राजकीय विद्यार्थी उपस्थित आहेत. मग आमच्या कन्येला मी पाचारण करतो. कोण ग बाळ दमयंती? ये. मंडपाच्या ठिकाणी अगदी देशोदेशी भूपती आलेले आहेत. मग स्वयंवराची वेळ तर समीप आले. मग मी माझ्या स्वयंवरात मग सुरुवात बाळ वेळ कशासाठी? स्वयंवराचा मुहूर्त टळता कामा नये. होऊ दे सुरुवात स्वयंवराला. आनंदाला मी माझ्या कुलस्वामीला नमस्कार करून मी माझ्या स्वयंवराला सुरुवात करते. हार वाहते प्रेम प्रीतिका, हार वाहते प्रेम प्रीतिका, आज दिवस पण यांना शोधत असताना सगळे मात्र एकाच रूपाचे दिसू लागले आणि म्हणून मन माझ्या विचाराने संभ्रमित बनले की निश्चितपणे नैषधपुरते राजकर्ते नळ कोण हे कसं ओळखायचं. आई यावेळी खरोखरच माझं मन संभ्रमित बनले. आतापर्यंत मी तुझी भक्ती केली, मग कुलस्वामिनी याच वेळी तुझ्या दैवी साक्षात्कारानं नैषधपुरते राजकर्ते नळ ओळखण्याची शक्ती मला प्राप्त करून देण्याचं कर्तव्य. आई तुझ्या पवित्र चरणी मी लीन झाले. नैषधपुरते राजकर्ते नळ ओळखण्याची शक्ती मला तू प्राप्त करून दिले. मग याच वेळी मी नैषधपुरते राजकर्ते नळ अचूक ओळखण्याचं कर्तव्य करेन. मना
अवतीर्ण व्हावा तसाच भास या क्षणी हा मानवी नळराजाला निर्माण झालंय. धन्य राजा नळा, धन्य दमयंती, धन्य राजे भीमक, हे शब्द आपल्या मुखातून बाहेर पडते. हा पण हा चमत्कार हा आश्चर्य वाटते आमच्या मनाला. आश्चर्य का वाटू नये. आज स्वर्गीचा त्याग करून या विदर्भापर्यंत आमचं आगमन झालं. कारण आज या दमयंतीची परीक्षा घ्यावी या हेतूनं या स्वयंवर मंडपात आम्ही हजर झालो. परीक्षा हा देव हो, खरंच कुतूहल निर्माण झालं आपल्या शब्दानं. दमयंतीची परीक्षा घेण्यासाठी स्वर्गाचा त्याग करीत आलात. आपल्या बोलण्याचा आशय माझ्या बोलण्याचा आशय एकच. ज्यावेळी सन्मस्त दरबार भरला होता त्यावेळी आमच्या गुरुदेवांनी या दमयंतीचं सौंदर्याचं गुणगान केलं. म्हणजे याने हा आणि म्हणून अशी जरी सुंदर असेल, चारित्र्यवान असेल तर तिची आम्ही कसोटी घेण्यासाठी तत्पर होऊ. आणि म्हणून नैषधीपुरचे राजा नळ म्हणजे तुमच्या रूपात आम्ही असे स्वयंवर मंडपात सारे 33 कोटी देव अवतीर्ण झालो. आणि अशा तऱ्हेनं या दमयंतीचं आम्ही परीक्षण केलं. आणि आमच्या परीक्षेत आज दमयंती पुरेपूर उतरलेली. तेव्हा आमचा शुभ आणि मंगलासाठी आशीर्वचन आहे. राजन, दमयंती तुम्हाला काय इच्छित हवं असेल तर मागून घ्या. देव हो, तुम्ही तर अवतीर्ण झाला. दमयंतीची परीक्षा घेण्यासाठी हा नळराजाच्या रूपाने झालात. भाग्य समजतो आम्ही आमचं. कारण मानवाने देवतांना आवाहन करावं. स्वर्गातूनच देवताने मानवाला शुभाशिष द्यावेत. पण आज या नवदाम्पत्याचं भाग्य आहे की तुम्ही देव इथं मूर्तिमंत अवतीर्ण झाला. पण परीक्षा घेण्यासाठी आला. परीक्षेला उतरली का ती खरोखरी पुरेपूर उतरलेली. झाली. मग सांगा काय प्रश्न असेल तुम्हा देवतांचा मग दमयंतीसाठी? ऐका राजे, या लग्न मंडपी आम्ही सारे देव तुमच्या स्वरूपात इथं हजर झालो. याला कारण ही प्रत्यक्ष या प्रश्नाचं उत्तर हित देणार इथं. दमयंती, देव हो, या भरलेल्या मंडपात सारे देव आम्ही उपस्थित, पण नेमका नळ राजा कोण हे कसं का ओळखलं? अरे वा, तुम्ही सारे देव विचारानं संभ्रमित झालात. आणि खरोखर या प्रत्यक्षानं दमयंतीला प्रश्न विचारत आहात की अचूक नैषधपुरचे राजकर्ते नळ कोण हे कसं ओळखलं. मग देव हो, हे सुद्धा मी सांगण्याचं कर्तव्य करते. मग ऐका नीट लक्ष देऊन. खरोखर ज्यावेळी स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी हातामध्ये वरमाला घेतली आणि या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी माझं आगमन झालं. प्रत्यक्षाने नैषधपुरचे राजकर्ते नळ यांना मी शोधण्याचं कर्तव्य करत होते. पण ते मात्र मी ओळखू शकत नव्हते. याला कारण सगळेच एका स्वरूपाचे दिसत होते. पण ज्यावेळी प्रत्यक्षात संभ्रमित माझं मन झालं त्यावेळी माझ्या आईची मी आराधना केली. कुलस्वामिनीची आराधना करून त्या आईनं मला साक्षात्कार करून दिला. आणि साक्षात्कार तो कसा होता? नैषधपुरचे राजकर्ते नळ ओळखण्याचं एकच साधन होतं. आणि देव सुद्धा ओळखण्याचं साधन कोणतं? तर ज्यांच्या नेत्राची उघडझाप होत नाही, जे भूमीपासून अधांतरी आहेत, ज्यांच्या भोवती दैवी तेजाची प्रभा फाकली, ते देव आहेत. ज्याचे पाय भूमीला लागले तो मानव आहे. धन्य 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 धन्य. दमयंती, धन्य आहेस तू. देव हो, दमयंतीची परीक्षा तुम्ही घेतला. हा पण तत्पूर्वी तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले होते, हे नळराज इच्छित मागून घे. खऱ्या अर्थानं आमचं हे सौभाग्य आहे की तुम्ही देव आमच्या शुभ विवाहासाठी तो उपस्थित झालात. मग देवा हो, धन द्रव्य सर्व सुख संपन्न युक्त माझं जीवन आहे. पण न जाणं न कळे मी मानव आहे. काल परत एखादं संकट जर माझ्यावर आलं असेल तर तुम्ही देव देवताने मला साहाय्यभूत व्हावं हीच अपेक्षा आहे माझी. हा का नाही? आज आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत आणि आम्ही सांगितलं इच्छित मागून घे. याच्यासाठी ज्या ज्यावेळी तुझ्यावर संकट येईल राजन, ज्या ज्यावेळी तुझ्यावर संकट येईल आणि त्या त्यावेळी तू ज्या देवतेची करुणा भागशील ती ती देवता त्या संकट समयी त्या ठिकाणी उपस्थित राहील. उपस्थित सर्व राहील. देवतांचा हा. दैवतेही तुझ्या माघारी चिंता करतो. हरिदेव, स्वयंवर संपलं. अरे, अपमान नाही. भिवू नका, भिवू नका.
कलिदेव, यावेळी तुमच्या मुखातून सहज शब्द बाहेर पडतायत की या कलिदेवताचा या स्वयंवर मंडपी अपमान झाला. हाय सांगा कलिदेव की तुमचा अपमान झाला तो कोणत्या दृष्टीने? या सर्व मंडपात कलिदेवाचं आगमन झालं, पण माझी योग्यता कुणी वाचली नाही. माझं आदर स्वागत माझ्या योग्यतेप्रमाणे झालं नाही, आणि या सरोवरात आलेल्या अपमानाभित्यर्थ तुझ्या कन्याच्या लग्नात विसर्जन मग एवढी जर तुझ्या हिंमत असेल तर कोणत्या क्षमा करा, तुमच्या द्वंद्व युद्धात नळराजानं हस्तक्षेप केलेला आहे. याला कारण कोणतं? जा तुम्ही निवांत विश्रांती घ्या. आम्ही यांचा अपमान केलाय असा जर यांचा समज असेल तर तो निव्वळ गैरसमज आहे, आणि या कलिदेवाला झालेला गैरसमज नळराज दूर करणार आहे. चला तुम्ही. आम्ही विश्रांतीसाठी जात आहोत. हे कल्प विकल्पाच्या दात्या, हे कलहाप्रिय देवत आहे. नळराज सपत्नीक आपल्याला शिवाशी नमस्काराला योग्य आहेस, पण या मिळले नाही. वादाला प्रारंभ झाला, अर्थात हा कलिता वादच कायम राहणार आहे. तुला आशीर्वाद नाही. कलिदेव, या कलिदेवाचा जर का विरोध असेल तर ना विलादाला मानवाचा मानवीच आहे. या कलिदेवतेला या मर्त मानवाला दाखवावं लागेल. आतापर्यंत काही वेळा मी माझे प्रयत्न केले, पण या कलेची योग्यता प्रत्येकाला झालेली आहे. अरे मला म्हणतात कलाची देवता म्हणजे कलिदेव. सामर्थ्याला सांगतोय माझ्या वाद. मग एवढी अहम प्रवृत्ती जर तुमची जागृत झाली असेल तर ऐका, नळराज तुमच्या समोर तुमचा प्रतिवादी आहे. राजा ना, मी म्हणजे कोण समजलोय. आतापर्यंत माझा कुणी अपमान केला नाही, मग पण तू माझा अपमान करतोय. सा पण मी जातोय खुशाल जा तुझ्या तुम्ही. भीतीनं नव्हे. तर कोण मी? अरे मला जातो म्हणतात, कलिदेव म्हणतात. ज्याच्या देहात मी प्रवेश केला, त्याच्या जीवनात सर्व निर्माण केला. बघितलं का? हे स्वयंवरात नको ते विघ्न निर्माण झाले. होऊ द्या. चल, विलंब नको. ही लग्नाची वरात माझ्या नैशिकच्या दिशेने जाणारे याच्याकडे चल माझ्या. आयुष्यात अनेक वेळा राजकर्त्या समोर माघार घेतली, पण आता नाही. आकाश मार्गानं कुणीतरी देवता भ्रमण करते आहे. मग माणुसकीचा धर्म नमस्कार करतो. हे देवते, इच्छित मनोकामना परिपूर्ण होती. म्हणजे आम्ही जो नमस्कार केला तो तुमच्या चरणी रुजू झाला, आणि या देवतेनं आम्हाला आशीर्वादही दिला. मग सांगा देवते, आपलं नाव काय? 33 कोटी देवतात अष्टदिक्पाला ज्याची गणना केली, सर्वश्रेष्ठपणाचा अधिकार तो साक्षात कलिदेव.
कलिदेवा, आमच्या नमस्काराला तुम्ही आशीर्वाद दिला, पण आमचं मन स्थिर नाही. मनाची स्थिरता शांत होत नाही. याच्या मुळाचे कारण याच्या मुळाशी कारण माझा वैरी. वैरी माझा वैरी जेव्हा नसतनाबूत होईल तेव्हा पुष्कर समाधानाचे श्वास सोडेल. कोण असा आपला वैरी आणि त्या वैरात खेळतो आपल्या तळपांच्या मस्तकाला भिडले. कलिदेवा, नाव ऐकूया त्या वैराचं. माझा वैरी दुसरा तिसरा कुणी नसून माझा चुलत बंधू नैषधपूरचा राजकर्ता राजा नळ. शब्द माझ्या मुखातून बाहेर पडता क्षणी तुमच्या तळपायाच्या नळ हे शब्द ऐकता क्षणी या कलेच्या तळपांच्या आग मस्तकाला भिडली. कारण मस्तक कसं बेभान झालं. याला कारण काय? याला कारण तोच नळ माझा हार वैरी. त्याच नळ आतापर्यंत कुणी न केली अशी गोष्ट केली आहे. या कलीचा अपमान माझा फुटलेला मस्तक कसा बेभान होतं. कलिदेवाचा अपमान करणारी दुसरी व्यक्ती कुणी नाही, माझा चुलत बंधू राजा नळ. मग कलिदेवा, मी सुद्धा त्याच अग्नीत ओळखतो आहे. होरपून जातोय फक्त एकच. मला जर तुझं सहकार्य असेल, तुझी छाया आणि माया माझ्या बरोबर असेल तर हा म्हणतात त्या मळाला संपवणार. अवश्य अवश्य. अरे हा कलिदेव जरा प्रसन्न झाला. त्याच्या जीवनात त्याचं चांगलंच केल्याशिवाय राहणार. होय ना? तो तुझा वैरी तो माझा वैरी अर्थात आम्ही समनुक्य आहोत. ज्याच्या वैर्या कलीचं सहाय्य तुला हवं असेल अवश्य कली तुला सहाय्य करेल. त्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी उभा राहून कलीचं नुसतं नाव जरी घेतलंस तरी तुझ्या सहाय्यासाठी हा नाट्यवंत कलिदेव उपस्थित राहील. मग देवा, कोणी चिंता करू नकोस. संपली त्या राजकर्त्याच्या आयुष्याची मर्यादा. आता त्याच्या जीवनात वाळवंट मी करून सोडणार आहे. तुझ्या सहकार्याने, तुझ्या मायेनं हा पुष्कर राजा नळाला पुरवणार आहे. इच्छा पूर्ण होईल. इच्छा पूर्ण होईल. अस वारे राजा नळ शेवटी या कलीचा अपमान पण या अपमानापेक्षा तो